नमस्कार, जयस रेसिपीमध्ये आज आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज तुम्हाला करून दाखवणार आहे उपवासासाठी साबुदाणा पोहे चिवडा। हे साबुदाणा पातळ चिवडा आहे, ह्याला थोडं भाजून घेऊया तेल घालून। एक पळी तेल घालून भाजून घ्यायचं। अलगद हाताने भाजून घ्यायचं। आता भाजून झालेलं आहे, याला काढून घ्यायचं। तेल, खोबऱ्याचे काप, हे लालसर तळून घ्यायचं। काढू याला लाल तळून झाले। शेंगदाणे तळून घ्यायचं। शेंगा भाजून झाले, त्याला काढूया आपण। हिरवे मिरचीचे काप, हिरवे मिरची कडक तळून घ्यायचे। मिरची आता तळून झालेली आहे, याला काढूया। चवीनुसार पिठी साखर, चवीनुसार मीठ, ह्याला अलगद ह्याच्याने मिक्स करून घेऊया। वर खाली करून घेऊ। थंड झाल्यावर हाताने पण करू शकतो। आता तयार झाले आहे उपवासाचा पोह्याचा चिवडा। हे 10-15 दिवस टिकतो, भरणीमध्ये घालून ठेवायचं। हे रेसिपी कसे वाटले कमेंटमध्ये कळवायला विसरू नका। अशीच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या जयश्री रेसिपी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा। माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।